अखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे ब्रह्मउद्योग 2018 या राष्ट्रीय महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. प्रदर्शन आणि 2 दिवसीय राष्ट्रीय परिषद या महोत्सवामध्ये होणार आहे. 25 ऑक्टोबर रोजी सकाळी भोसले नगर येथील ॲग्रिकल्चर कॉलेज मैदानावरती केंद्रीय उद्योग मंत्री गिरिराज सिंग यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन संपन्न होणार आहे. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे ब्रह्मोद्योग 2018 या राष्ट्रीय महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. प्रदर्शन आणि 2 दिवसीय राष्ट्रीय परिषद या महोत्सवामध्ये होणार आहे. या महोत्सवाचं उद्घाटन गुरुवारी 25 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजता भोसले नगर येथील ॲग्रिकल्चर कॉलेजच्या मैदानावरती केंद्रीय उद्योग मंत्री गिरिराज सिंग यांच्या हस्ते होणार आहे. 27 ऑक्टोबर ते 29 ऑक्टोबर या 2 दिवसीय ही परिषद होणार आहे. देशभरामधील जवळपास 1000 उद्योजक या परिषदेमध्ये सहभागी होणार आहेत. 25 ऑक्टोबर रोजी मुख्य उद्घाटन सोहळ्यानंतर सकाळी 11 वाजता राज्यस्तरीय ब्राह्मण महिला मेळावा आयोजित करण्यात आलाय. यासाठी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर, अभिनेत्री मृणाल देव, आमदार मनीषा कायंदे, शोभाताई फडणवीस, सिम्बॉयसिसच्या संचालिका डॉक्टर विद्या येरवडेकर यांच्यासह विविध क्षेत्रामधील मान्यवर महिला इथे उपस्थित असणार आहेत. त्यानंतर दुपारी 4 वाजता वकील आघाडीचा मेळावा होणार आहे. त्यासाठी निवृत्त न्यायाधीश व्यंकटेश्वरय्या, ॲडव्होकेट दादासाहेब बेंद्रे, ॲडव्होकेट उदय वारुंजकर यांच्यासह न्याय आणि विधी क्षेत्रामधील मान्यवर उपस्थित असतील. 26 ऑक्टोबर रोजी अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ आणि इतर संलग्नित संस्थांच्या राष्ट्रीय पदाधिकाऱ्यांचं अधिवेशन आणि समाजभूषण पुरस्काराचं वितरण होणार आहे. परिषदेचा समारोप रविवारी 28 ऑक्टोबर रोजी दुपारी 4 वाजता गोविंदगिरी महाराज आणि खासदार अमर साबळे यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. नमस्कार. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे जो भारतभर सगळ्यात मोठा ब्राह्मणांचा महासंघ आहे आणि भारतभरामध्ये खूप आघाड्या ब्राह्मणाचे काम करतात, पण महासंघ सगळ्यांना घेऊन जाणारा हा महासंघ आहे आणि या भूमिकेतून दरवर्षी उद्योजकांना प्रोत्साहित करण्यासाठी तसंच महिला आहेत, वकील आहेत, वेगवेगळ्या ब्राह्मणांच्या आणि इतर समाजाच्या पण व्यथा खूप आहेत, तर ब्राह्मण महासंघातर्फे हे कार्य खूप मोठ्या प्रमाणात भारतभरात केलं जातं. सगळ्या स्टेटमध्ये 32 आघाड्यांच्या माध्यमातून हे काम केलं जातं. दरवर्षी आम्ही उद्योजकता हा एक खूप महत्त्वाचा पाठ ठेवला, कारण उद्योग जर वाढले, भारतामध्ये जर उद्योगाला जर प्रोत्साहन मिळालं, नवीन उद्योजक जर तयार झाले आणि एक्झिस्टिंग उद्योजकांची जर खऱ्या अर्थाने भरभराट होऊ शकली, त्यांचा जर प्रोग्रेस होऊ शकला, तर या मार्गाने भारताचा प्रोग्रेस खूप चांगला होऊ शकतो. म्हणून ब्राह्मण महासंघातर्फे दरवर्षी एक मोठा सेमिनार घेतला जातो. यावर्षी हा सेमिनार 25 ते 29 ऑक्टोबरच्या दरम्यान ॲग्रिकल्चर कॉलेज ग्राउंडवर आपण आयोजित केलं आहे. ब्रह्मोद्योग 2018 असं याचं नाव आहे. भारतभरातून जम्मूपासून तमिळनाडूपर्यंत आणि मे बी मुंबईपासून आपण त्रिपुरापर्यंत म्हणा, या वेगवेगळ्या 27-28 स्टेटमधनं 1000 पेक्षा जास्त ब्राह्मण उद्योजक एकत्र येत आहेत. तर ह्याचा मेन उद्देश असा आहे की उद्योजकता हा कुठल्या समाजासाठी नाही आहे, कुठला जाती धर्माचं फक्त नाही आहे, तर उद्योग व्यवसाय ही गोष्ट अशी आहे की सगळ्यांनी मिळून ही करण्यासारखी गोष्ट आहे. तर यासाठी आमची अशी भूमिका आहे, ब्राह्मण महासंघाची भूमिका अशी आहे. मुलुदमले सह हर्षल कोठावदे, C24 तास, पुणे. सबस्क्राइब करा आमच्या YouTube चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.